नमस्ते. मी सलाड बनवते आणि ते सलाड आहे आपली लहान मुलं कोण भाज्या खात नसतील आणि डॉक्टर आपल्याला सांगतात की कच्चे भाज्या खा, तर ते कच्चे भाज्या मुलं खात नाही. त्यासाठी आपण काय करायचं, असं सलाड बनवायचं, त्याच्यात मेयोनीज वगैरे टाकायचं, चांगलं मीठ वगैरे टाकायचं आणि मुलांना खायला द्यायचं आणि आपण पण खायचं. त्याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. हा कोबी आहे ना, बारीक चिरून घेतलाय. म्हणजे आपल्याला 1 वाटी 2 वाटी आपल्याला जसं करायचं असेल ना, जेवढं करायचं असेल तेवढं घ्यायचं आपण कोबी. असं बारीक चिरून घेतलाय. 1 कांदा, छोटा कांदा घेतलाय, हा एकदमच बारीक कापलाय. 1 शिमला मिरची घेतलीय, ती पण अशी बारीक पातळ स्लाइस करून घेतलीय. अर्धा लिंबू घेतलाय आणि हे गाजर आहे ना, गाजर स्वच्छ तासून आहे ना, वरचं साल काढून धुवून स्वच्छ असे बारीक कापून घेतले. कोथिंबीर घेतले थोडीशी. हे काली मिरी आहे, हे काली मिरी 4-5 घेतले. हे थोडेसे गरम करून आहे ना, हे आहे ना बारीक असे कुटून घ्यायची, ही आपली काली मिरी पावडर. आणि हे थोडंसं चवीपुरतं मीठ घ्यायचं. आणि त्यासाठी हे मेयोनीज आहे, हे आपल्याला थोडंसं घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला आहे ना हे सर्व मिक्स करून दाखवते. आपल्या घरामध्ये मुलं भाजीपाला खात नाही, त्याच्यामध्ये आपल्या घरामध्ये एखादं मूल कमजोर असेल तर डॉक्टर सांगतात त्याला गाजर द्या, सलाड द्या, तर ते खात नाही मुलं. तर आपण काय करायचं, हे असं आहे ना सर्व भाज्या घ्यायचे, मिक्स करायचे आणि असं सलाड बनवून आहे ना त्याला द्यायचं. म्हणजे तेवढे भाजीपाला आहे ना मुलांच्या पोटात जातं, ते कसं कमजोर नाही राहत आणि त्यांची तब्येत पण चांगली होती. त्याच्यासाठी मी तुम्हाला ही सलाड रेसिपी दाखवते. हे तुम्ही म्हणजे जरूरच अशी बनवून तुम्ही मुलांना आणि तुम्ही पण सर्वांनी खा. आता हे सर्व आहे ना तुम्हाला मिक्स करून दाखवते. त्याचं लिंबू पिळून घ्यायचं. हे मीठ घ्यायचं चवीपुरतं, काली मिरी पावडर, दीड चमचा मेयोनीज टाकलाय आणि याचं मिक्स करून आहे ना चांगलं मुलांना खायला द्यायचं. एकदम सलाड मस्त छान झालाय. सलाड आपला मस्त छान झालाय. आता मी तुम्हाला काढून देते. सलाड एकदम मस्त छान झालाय. आता तुम्ही पण बनवा. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा.